खरं तर आपल्या संप्रदायाची निर्मिती ज्या पद्धतीने झालेली आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथ लिहिला आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम संत तुकोबारायांनी केलं। म्हणून म्हटलं जातं, ज्ञानी रचला पाया तुका झाला शे कळस। याच महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये आज आपण पंढरीच्या बा विठ्ठलाचं दर्शन करण्याकरता या सुगम संगीताच्या मर्मबंधातील ठेव या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून पुढे जात आहोत। खरं तर एक वैचारिक दृष्टिकोन प्रत्येकाचा गळ्यामध्ये माळ असली की त्याचे विचार वेगळे असतात आणि गळ्यामध्ये जर तुळशीची माळ नसेल तर विचार वेगळे असतात। किंबहुना याला कुणी नाकारू शकत नाही, तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, कारण की विठ्ठलाचे संस्कार आहेत। विठ्ठलांचा या महाराष्ट्राच्या मातीवर एक पगडा आहे। प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या कणाकणामध्ये, मातीच्या प्रत्येक कणाकणामध्ये विठ्ठल विठ्ठल दडलेले आहे। विठ्ठल हे आमचं आराध्य दैवत आहे। विठ्ठल म्हणजे या महाराष्ट्रातल्या ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे त्याचा समर्पण विठ्ठलाच्या चरणावरती होत असतो। विठ्ठल म्हणजे या मातीतल्या प्रत्येक कणाकणातून विठ्ठल विठ्ठल असा नाद ब्रह्म निर्माण होतो। कारण असंख्य वारकरी वारीला जातात आणि वारीला गेल्यानंतर त्या ठिकाणी आळंदी ते पंढरपूर अशी पायी वारी करतात आणि प्रत्येक वारकऱ्यांच्या मनामध्ये एकच भाव असतो, तो म्हणजे विठ्ठलाला पाहण्याचा आणि विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्याचा। खरं तर या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या भूमीमध्ये भागवत धर्माच्या भगव्या पताक्याच्या साम्राज्यात असणाऱ्या या पांडुरंगाचं दर्शन आपल्याला घडावं म्हणून या पंढरीच्या पांडुरंगाला आपला वारकरी वेगवेगळ्या नावानं ओळखत असतो। कुणी म्हणे माऊली, कुणी म्हणे हरी, कुणी म्हणे विठ्ठल, तर कुणी म्हणे पांडुरंग। पांडुरंग पांडुरंग म्हणता म्हणता बोले अंतरंग, पांडुरंग पांडुरंग म्हणता म्हणता बोले अंतरंग। टाळ आणि मृदुंगाच्या नादात बोले बोले अंग। विठ्ठल माझा पिता रखुमाई माझी माता, विठ्ठल माझा पिता रखुमाई माझी माता, तुझ करता आणि करविता ऐसा विठ्ठल माझा। अखंड महाराष्ट्राचं दैवत असणार पंढरीचा पांडुरंग। जाता पंढरीशी सुखवाते जीवा, आनंदे केशवा भेटताची, या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिले शोधुनी अवघे तीर्थ। माझा आत्मा पांडुरंग, माझा परमात्मा पांडुरंग, माझा श्वास पांडुरंग, माझा ध्यास पांडुरंग। विठ्ठला तुझ्यावरचं गीत आम्हाला ऐकायचंय। छुन्नक छुन्नक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रान पाकरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी। ऐकूयात या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून प्रभू विठ्ठलावरचं सुंदर असं गीत।